हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आता सगळ्या सणांना सुरुवात झाली आहे, तर सगळीकडे कसं सणासुदीचं वातावरण तयार झालं आहे। तर आता यावेळेस काय होतं, आपल्या महिलांची होती ती कामाची गडबड, सगळं एकदम स्ट्रेस येतो। त्यात आपलं हे काम सोपं करण्यासाठी मी आज एक छान टिप्स घेऊन आले आहे। तर आज आपण तुपाच्या आयत्या फुलवाती बनवणार आहोत। म्हणजे काय होतं की कधी तुपाचं भांडं शोधा, तेलाचं वाती शोधा, यात आपला बराचसा वेळ जातो। म्हणून अशी आयत्या वाती करून ठेवल्यात की डब्यात नाही घ्यायची, सरळ आपली पेटून देवाला लावायची। म्हणजे कसं झटकीपट आणि खूप सुटसुटीत काम होतं। चला तर मग आपण बघूयात कशा बनवायच्या। तर इथं मी 1 वाटी साजूक तूप घेतलं आहे। आपण या तुपाच्या वाती बनवतोय, तर त्याला आपण गरम करायला ठेवणार आहोत। मध्यम आचेवरतीच ठेवलंय। आपल्याला याला काही खूप कडक वगैरे असं काही तापवायचं नाही आहे, फक्त वितळून घ्यायचं आहे। आणि आता आपण ह्या साजूक तुपाच्या करतो, म्हणून त्या सेट होण्यासाठी आपण यात एक अर्धी मेणबत्ती टाकणार आहोत। अर्धी मेणबत्ती का टाकायची की त्यामुळं त्या अशा वाती सेट होतील, जो काही शेप असेल। नाहीतर आपण तुपाच्या केल्या की आता गरमी परत सुरू झाली आहे, तर त्या वितळल्या जातात आणि त्याचा शेप बिघडतो। आणि त्यात थोड्या मी 4-5 कापुराच्या वड्याही टाकते। भीमसेनी कापूर असेल तर खूपच चांगलं, माझ्याकडे हा साधाच होता तर तो मी टाकला आहे। कापूर कधीही घरामध्ये लावलेला चांगलाच असतो, तर तो आपल्या फुलवातीसोबत लागला मग तर उत्तमच। म्हणजे आपल्या एकाच गोष्टीमध्ये दोन्ही पर्पज सॉल्व होतील। तर आता हे छान असं वितळ आहे। मेणबत्तीतला हा जो धागा होता तो आपण आता साईडला काढून घेऊयात। आता या तुपाच्या वाती छान सुवासिक कशा करायच्या हे आता आपण बघूयात। तर इथं माझ्याकडे हे इसेन्शियल ऑइल आहे, जे अरोमा ऑइली म्हणतात, तर त्याचे मी 2-3 थेंब टाकणार आहेत। हे लेमन ग्रास फ्रेग्रन्सचं आहे, तुम्हाला जो आवडेल तो सुगंधित प्रकार तुम्ही यात टाकू शकता। त्यामुळं काय होतं, आपण वात जरी लावली तरी जो काही सुवास असतो पूर्ण घरात ह्या इसेन्शियल ऑइलचा दरवळतो, म्हणून एक वातावरण खूप छान असं सुवासिक होतं। आता हे आपलं झालं आहे गरम, सगळं वितळ्यात गोष्टी, पण ह्या खूप आत्ता सध्या गरम आहेत, तर आता थोडंसं त्याला थंड करायला ठेवणार आहोत। तर इथं मी फुलवाती घेतल्या आहेत। आपण नेहमीच्या ज्या फुलवाती कापसाच्या असतात त्या घेतल्यात। आता नेक्स्ट स्टेप काय करायची, माझ्याकडे चॉकलेट मोल्ड होतं, हे प्लॅस्टिकचं आहे, तर त्यामुळं मी आपलं जे कडकडीत तापलेलं तूप आहे ते थोडंसं थंड करायला ठेवलं आहे। कारण डायरेक्ट आता टाकलं तर प्लास्टिकचं असल्यामुळं ते वितळू शकतं। जर असं नसेल तर ही छोटीशी औषधांची टोपणं असतात बॉटलची, त्यातही तुम्ही ह्या वाती करू शकता। तर काय करायचं, सर्वात आधी या वाती ज्या आहेत या आपल्या साच्यामध्ये ठेवून घ्यायच्या। म्हणजे छान अशा शेपमध्ये आपल्या ह्या फुलवाती तयार होतात। आता ह्या सगळ्या फुलवाती आपण साच्यात ठेवल्यात, तर त्यावरती आपण जे गरम केलेलं तूप आहे तर ते घालून घेणार आहोत। तुम्हाला केवढ्या साईजच्या हव्यात, पूर्ण शेप भरून हव्यात तेवढं तुम्ही यात तुपाचं टाकू शकता। आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही आज पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। आता ह्या सगळ्या साच्यांमध्ये तूप घालून झालं आहे, याला आपण फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवून सेट करायला ठेवणार आहोत। तर माझ्याकडे एक चॉकलेटचं सिलिकॉनचं मोल्डी होतं। आता हे मी घेतलं आहे, तर आमच्या छोटीने तर पाहिलंच, तर तिलाही लुडबुड करायची होती, तर चला जाऊ द्या, त्याशिवाय काही आमचं काम होणारच नव्हतं, म्हणून केलं। आणि त्यातनं परत तिची फरमाईश आली की स्टार शेपच्याच तिला वाती हव्यात, तर मग मम्माला थोडीशी मदत तर करायचीच होती, तर मग पुढचं काम हे तिनेच केलं, तुम्ही व्हिडिओत बघू शकता। तर आता या साच्यांमध्ये पण आपण जे आपलं तूप आहे गरम केलेलं तर ते घालून घेणार आहोत। सिलिकॉनच्या मोल्डमध्ये आपण ह्या ज्या वाती बनवतो ह्या खूप इझिली निघतात, म्हणून जर असा साचा असेल तर यात पहिला प्रेफरन्स द्या। आता ह्या प्लॅस्टिकमध्ये बनवल्यात, मी ट्राय केल्या पण त्या इझिली निघल्या नाही, खरं सांगायची हरकत म्हणजे। म्हणून मी इथं आता थोडंसं गरम पाणी घेतलं एका ताटात आणि हा ट्रे 1 सेकंदच ठेवला, आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या वाती पटकन अशा निघत आहेत।
म्हणून जर तुम्ही असं प्लास्टिकच्या किंवा कुठल्याही भांड्यात करत असाल तर ही टीप नक्की वापरा, कारण प्लास्टिकमध्ये हे इझिली निघत नाही आहेत. तर आता आपल्या ह्या वाती इथं छान तयार झाल्या आहेत, तर त्याला आपण डिमोल्ड करूया. गरम पाण्यात ट्रे ठेवल्यामुळं ह्या खूप इझिली आणि व्यवस्थित शेपमध्ये निघल्यात. तर आता सिलिकॉन ट्रेमधल्या बघा तुम्ही, काहीच आपल्याला करावं लागलं नाही, इझिली त्या निघल्यात. म्हणून असा ट्रे असेल तर त्यात तुम्ही नक्की करा. आता इथं आपल्या छान अशा तुपाच्या फुलवाती तयार झाल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर या सणासुदीला ह्या वाती नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.